तुम्ही एक सिनेमा दिग्दर्शित केला. हो हो. त्याच्यानंतर पुन्हा दिग्दर्शनाच्या वाटेला का नाही गेला? नाही, वाटेला गेलो नाही म्हणण्यापेक्षा वाटेला जायचा मी प्रयत्न केला, पण हवे तसे मनासारखे प्रोड्युसर्स मिळाले नाहीत. याचं कारण असं की म्हणजे त्याच पठडीतले चित्रपट करण्यात मला रस नव्हता आणि ज्या कथा माझ्याकडे आहेत त्या पद्धतीला, कारण काय असतं की पहिल्यांदा ती कथा निर्मात्याला आवडावी लागते की हो काही झालं तरी ही करायला मी तयार आहे. कारण आधीचा चित्रपट हा मी स्वतः निर्माण केला होता माझ्या मित्रांच्या बरोबर वगैरे. प्रत्येक वेळा ती प्रोसेस होऊ शकत नाही, कारण तुम्हीच पैसे टाकायचे, ते पैसे परत येईपर्यंत वाट पाहणं. तर या प्रोसेसपेक्षा निर्माते शोधत असताना हे. पण आता काही निर्माते मिळालेले आहेत, ते चित्रपट करायला उत्सुक आहेत, माझ्या काही कथा त्यांना आवडलेल्या आहेत, तर त्याच्यावरती आता काम चालू आहे. त्यामुळे मला असं वाटतं की 2014 आणि 2015 मध्ये परत 1-2 चित्रपट घेऊन मी लोकांच्या समोर येईन दिग्दर्शक म्हणून. निश्चितच लोकांच्या समोर. म्हणजे तुम्ही विषय काढला म्हणून आपल्या मराठी रंगभूमीची, खास करून संगीत रंगभूमीची साधारण 60-65 पर्यंतची परंपरा जर का बघितली तर लेखक हा प्रमुख होता. हो. म्हणजे खाडीलकरांचं नाटक बरोबर किंवा विद्याधर गोखलेंचं नाटक इथपर्यंत ते चालत आलं. कानेटकरांचं नाटक मग गद्य घ्यायचं तर. आता निर्माता प्रमुख झाला. म्हणजे आता अमक्या संस्थेचं नाटक, तिथे लेखक दिग्दर्शक तर त्याच्या खाली. हा बदल केवळ आर्थिक कारणामुळे झाला? नाही, मला असं वाटतं की असा हा बदल पूर्णपणे झालेला आहे असंही नाही. म्हणजे आजही कसं आहे की काही लोकांची नाटकं त्यातला लेखक बघून लोक पाहायला जातात, काही लोक नटांना पाहून हे करायला जातात. चंद्रलेखेसारख्या, श्री चिंतामणीसारख्या संस्थेने स्वतःचं एक गुडविल असं क्रिएट केलं होतं की अरे या लोकांची नाटकं आहेत ना, म्हणजे मग डोळे झाकून पाहायला हरकत नाही, ती किमान एका दर्जाची असणारच. हे गुडविल त्या लोकांनी सुद्धा निर्माण केलं होतं, त्याचं त्यांना क्रेडिट दिलंच पाहिजे. पण पूर्वी असं होतंच ना, किर्लोस्कर कंपनीचं नाटक म्हटल्यावर लोक डोळे झाकून जायचेच की ते नाटक चांगलं असणार, किंवा गंधर्वांच्या कंपनीचं नाटक म्हणजे ते पाहायला गेलंच पाहिजे असा हे होता. त्यामुळे हे होत राहतं की प्रत्येक वेळेला की नाटककारांच्या नावाने ही नाटकं ओळखली जातात आणि त्यामुळे तो प्रोसेसचाच एक भाग आहे असं मला वाटतं. आणि एक की एक काळ असा होता की मराठी चित्रपटाला विषय सापडत नव्हते. हो हो. त्यामुळे तोचपणा जो आहे त्याच्यामध्ये चित्रपट अडकला. काही काळ तो तमाशामध्ये अडकला, काही काळ तो विनोदामध्ये अडकला. श्वास आला आणि त्याच्यानंतर मराठी चित्रपट कात टाकली आणि नक्ष्या वेगानं तो बदलत गेला. पण चित्रपटाची परिस्थिती आता नाटकामध्ये की आता नाटकाला विषय मिळत नाही अशी परिस्थिती नाही. मला असं वाटतं ना की मराठी रंगभूमीवरती ही परिस्थिती दर काही वर्षांनी येत गेलेलीच आहे आणि तरी त्यातनं उसळी मारून परत नाटक आलं. आताचा फक्त प्रॉब्लेम असा आहे की त्या काळापर्यंत म्हणजे 10 वर्षापूर्वीपर्यंत नाटकाचं कसं होतं की असं जरी झालं तरी नाटक तगून राहायचं. याचं कारण नाटक करायला नट अवेलेबल असायचे. आजकाल वेगळे विषय घेऊन लेखक दारोदार फिरता आहेत, ते करायला दिग्दर्शक तयार आहेत, पण नटांकडे रिहर्सललाही वेळ नाही, नटांकडे प्रयोगांना वेळ नाही. म्हणजे गंमत अशी आहे की नाटकाचे 250 प्रयोग होणं ही काही फार मोठी गोष्ट नसते, पण आज गंमत अशी 250 प्रयोग व्हायला सुद्धा 2-2 वर्ष लागतात की जे आपल्याकडे कधी होत नव्हतं. याचं कारण असं डेली सोपमध्ये नट मंडळी इतकी दुर्दैवाने अडकलेली आहेत आणि डेली सोपमध्ये ही मंडळी असं म्हणू शकत नाही की मी उद्या येणार नाही किंवा मी आठवड्यातनं 3च दिवस काम करेन. म्हणजे आज नटमंडळी आम्हाला सांगतात की हो मी 5 दिवस देईन ना महिन्यातनं नाटकाला. तर मी असं विचारतो की 5 दिवस का? तुम्ही डेली सोपवाल्यांना का नाही असं सांगत की बाबा मी महिन्याला 5च दिवस तुम्हाला देईन? कारण ते माध्यम असं आहे की तिथे नटाची गरजच नाही आहे. म्हणजे आज डेली सोपमधला कुठलाही हिरो हा दुसऱ्या दिवशी ते नोवेअर करून टाकू शकतात, त्याच्याऐवजी दुसरा माणूस येतो, लोकांना कळतही नाही माणूस बदललाय म्हणून. आणि त्यामुळे होतं असं की ही मग सगळी माणसं अशा प्रकारच्या डेली सोप्समध्ये अडकल्यामुळे ती पुण्या मुंबईच्या बाहेर नाटकांच्या प्रयोगांना वेळच देत नाहीत. आज सुखांशी भांडतो आम्ही या नाटकाचे 250 प्रयोग हे फक्त गोवा, पुणे आणि मुंबई या 3 शहरांमध्ये झालेले आहेत. ते नाटक कोल्हापूर, सांगली, मिरज, सातारा इकडे गेलेलंच नाही, कोकणात ते नाटक गेलेलंच नाही. आणि हीच स्थिती सर्व नाटकांची आहे. गेट वेल सूनची हीच स्थिती आहे, ठस्टची हीच स्थिती आहे. त्यामुळे नाटकं वेगळी येत आहेत, नाटकांना विषय नेहमीच आपल्याकडे वेगळे सापडत गेले. पण मी नेहमी गमतीने असं म्हणतो की टेलिव्हिजन हा एक माध्यम इतकं चतुर निघालं की सिनेमांनी प्रेक्षक पळवायचा प्रयत्न केला. या माध्यमांनी प्रेक्षक नाही पळवला, या माध्यमांनी कलावंत आणि तंत्रज्ञ पळवले. आता काय करता नाटक सांगा? आणि कलावंत आणि तंत्रज्ञ पळवलेले असल्यामुळे आज रंगभूमीपुढे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण एक अशी आशा करायला हरकत नाही की कधी ना कधीतरी पैशाच्या पलीकडे जाऊन एक फोलपणा नटांच्या लक्षात येईल. बरं, प्रेक्षकही चतुर असतात, त्यांच्या लक्षात येतं की रंगभूमीवरची चाललेली चांगली कारकीर्द सोडून तो टेलिव्हिजनमध्ये गेला आणि सिनेमामध्ये गेला आणि तिकडच्या कारकिर्दीला खीळ बसली म्हणून परत आला.
तर लोक त्याला स्वीकारत नाही, त्याच्या नाटकांना धोधो गर्दी करत नाहीत किंवा हा सिनेमातला म्हणून त्याला पाहायला लोक येत नाहीत. प्रेक्षकही चलाख आहेत त्या बाबतीमध्ये. त्यामुळे आजही विक्रम गोखलेंच्या सारखा माणूस जो सातत्याने रंगभूमी करतोय त्याला बुकिंग होतं. तर हा सगळा जो भाग आहे, त्यामुळे अशा करायला हरकत नाही. कधीतरी या नाटकामधला म्हणजे डेली सोप्समधला फोलपणा आणि डेली सोपमध्ये नटांचा असलेला दुय्यमपणा जो आहे तो नटांना कधीतरी डाचायला लागेल आणि परत एकदा स्वतःच्या जीवावरती काहीतरी करून दाखवण्याच्या ईर्ष्याने ते रंगभूमीकडे वळायला लागतील. तुम्हाला संगीत नाटक लिहावं असं वाटलं नाही? नाही, संगीत नाटक लिहिण्याचं डोक्यात येतं, पण कवितेकडे माझा कधी फारसा ओढा नव्हता. नाही, पण म्हणजे दुसऱ्याला गाणी दुसऱ्याला लिहायला सांगायची नाही. मला असं वाटतं बरोबर, पण मला असं वाटतं की जर संगीत नाटक लिहायचं असेल तर मग ते आव्हान पेलून ते लिहिलं पाहिजे, की मग ती गाणी सुद्धा आपण लिहिली पाहिजे, की म्हणजे त्याच्या नाटकावरती पूर्ण ठसा जो आहे तो मग एक वेगळं चॅलेंज घेतल्यासारखं, एक वेगळं आव्हान घेतल्यासारखं ते होईल. आता माझ्या लडी नजरिया नावाचं जे नाटक आहे हिंदी, त्याच्यामध्ये गाणी आहेत, पण ती मी लिहिलेली नाही आहेत. ती स्वानंद किरकिरेंनी लिहिली आहेत, अजून एक जण आहे त्यांनी लिहिलेली आहेत, कबीराची भजनं त्याच्यामध्ये वापरलेली आहेत. तर हे आहे. पण मला असं वाटतं की संगीत नाटक लिहायचं असेल तर त्या नाटककारांनीच गाणी लिहिणं हे अधिक महत्त्वाचं आहे. तर ती मजा आहे लेखकाला संगीत नाटक हे करायची. नाहीतर संगीत नाटकामध्ये नटांनी काम करायचं आणि त्यांनी प्लेबॅक घ्यायचा, याला मजा नाही. त्यासारखं आहे ते असं मला वाटतं. आणि अभिनयाकडे आता पुन्हा वेळ द्यायचा नाही, निश्चित आहे. माझ्या डोक्यात तो भाग सततच असतो की अभिनयाकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं. आणि माझ्या पद्धतीच्या काही भूमिका आहेत की ज्या पद्धतींना मला असं वाटतं की मी स्वतः खूप सूट आहे, ज्या माझ्या खूप जवळच्या जाणाऱ्या आहेत. तर अशा पद्धतीच्या भूमिका करत राहणं हाही माझ्या याच्या पुढच्या अजेंड्यावरचा अत्यंत प्रायोरिटीचा असा मुद्दा आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न, बोलणी आणि हे चालू आहेत. असं बरं, तुम्हाला एक नाटक लिहायला साधारण किती वेळ लागतो? त्याच्यापेक्षा तुम्ही लवकरात लवकर लिहून काढलेलं नाटक आणि उशिरात उशिरा लिहिलेलं नाटक? लवकरात लवकर लिहून काढलेलं याच दिवशी याच वेळी, की जे अगदीच आठवड्याभरामध्ये मी लिहून काढलं आणि स्वतंत्र होतं. म्हणजे हसत खेळत सारखं ते कशावर आधारित नव्हतं, स्वतंत्र नाटक मुळात विषय. आणि सगळ्यात लागलेला वेळ म्हणजे देहभान. अरे, की देहभानला जवळजवळ म्हणजे मी ते 88 सालापासून लिहायला सुरुवात केली आणि रंगमंचावर 2002 साली आलं. आणि ते आलं ते कुमार सोहनींच्यामुळे आलं. इव्हन सुखाशी भांडतो मी लिहून अनेक निर्मात्यांना वाचून दाखवलं, तर अनेकांचं म्हणणं पडलं, अरे नाही, गंभीर आहे, हे कोणी बघणार नाही, चालत नाही. त्यामुळे ते नाटक पडून राहिलं होतं आणि ते नाटक आता होणार नाही अशा पद्धतीने ते ठेवलं होतं. पण देहभानचंही असंच झालं होतं. त्याही वेळेला कुमार सोहनी म्हणाले की हे नाटक मी करून यशस्वी करून दाखवतो. सुखांशी भांडतो आम्ही सुद्धा ते असंच म्हणाले. आणि ही दोन्ही नाटकं ही आली ती केवळ त्यांच्या कन्व्हिक्शनमुळे आली. मी त्यांना सतत म्हणत असतो, तुम्हाला करायचं आहे तर करा, मला काही प्रॉब्लेम नाही, पण बघा बुवा तुमचा वेळ जाईल असं. पण देहभानही खूप यशस्वी ठरलं. सुखांशी भांडतो तर आता गुजरातीमध्ये त्याचे 150 प्रयोग झाले. म्हणजे आणि हिंदीतही आता ते येत आहे आणि असा तो हे आला. त्यामुळे नाटक लगेच लिहून होतं हे मी समजू शकतो, पण वेळ का लागतो? म्हणजे एकदा तो विषय मनामध्ये आला की मग ते एक हाती नाही, असं नाही होत. म्हणजे की एक हाती अनेकांचं होतं, पण एखादा सीन लिहिला त्याच्यानंतर ती प्रोसेस ते सापडणं, ती कॅरेक्टर सापडणं, आपण काय म्हणतोय ते नेमकेपणानं मांडणं, खूपदा ते फाडणं, परत परत रिराईट करणं, अशी ती प्रोसेस. तुमच्यामध्ये एक दिग्दर्शक आहे. हो हो. मग तुमच्यामधला लेखक आणि तुमच्यामधला दिग्दर्शक, तो दिग्दर्शक त्याच्यावर हावी होतो म्हणतात. नाही, तसं मी हे, आणि म्हणून मी माझी नाटकं स्वतः दिग्दर्शित नाही केली. मी नेहमी ती दुसऱ्यांनाच दिग्दर्शित करायला हे केली, कारण मला असं वाटतं की ते खूप एकाच नजरेने मी पाहीन असं मला वाटतं. की म्हणजे की मग मी दिग्दर्शकाच्या अंगानेच नाटक लिहायला लागेन आणि मग त्या फॉर्ममध्ये मी अडकून राहीन असं मला वाटतं. आणि म्हणून मी त्याच्याकडे हे केलं नाही. म्हणून मी माझं नाटक मी कुठलंच दिग्दर्शित केलेलं नाही. पण मग वेळ लागतो तो कशा करता? नाही, तो या प्रोसेसला लागतोच, लिखाणाच्या प्रोसेसला तर लागतोच. आणि त्याच्यानंतर ते निर्मात्याला आवडणं आणि रंगमंचावर येणं ह्याला तो लागतो, तो वेळ तो वेगळाच असतो. एकंदर नाटक लिहिण्याचा प्रोसेस, चित्रपटामधले संवाद आणि नाटकामधले संवाद याच्यामधला फरक, बालगंधर्व सारखा एखादा त्या काळामध्ये जाऊन निर्मिती करायचा असलेला चित्रपट, त्याच्यासाठी केलेलं वाचन, त्याच्यानंतर त्याच्यावरती लिहिलेली कादंबरी, त्याच्यासाठी दिलेला वेळ, मला वाटतं याच्यामधून एक सिद्ध होतं की आपल्याला ज्या दिशेनं जायचं आहे ना तिथे काटे असणारच हे गृहीत धरून गेलं पाहिजे. त्या काट्यांना भिवून फक्त फुलांची वाट शोधायला जर का कलाकार, लेखक, दिग्दर्शक लागला तर मला वाटतं त्यानं जिथे जायचं ठरवलंय तिथे तो पोचणारच नाही, 4 पावलं मागे येईल. तर त्याच्याकडे जाण्यासाठी जे कष्ट करावे लागतात
ते कष्ट करायची पूर्णपणे तयारी असलेला, किंबहुना आपल्या मर्यादा काय आहेत हे माहिती असलेला अभिराम भडकमकर हा एक लेखक आहे, हा एक दिग्दर्शक आहे, हा एक अभिनेता आहे. आणि म्हणूनच मराठी रंगभूमी काय किंवा मराठी चित्रपट काय पुढील काही वर्षामध्ये तरी मला वाटतं या दोन्ही माध्यमांना चांगली कथा, चांगली पटकथा, चांगलं नाटक आणि चांगले संवाद याचं वावडं असणार नाही हे नक्कीच. अभिराम, तुम्ही मुद्दाम या प्रुडंट मीडियाच्या गजाली कार्यक्रमामध्ये आलात आणि जे सहसा कुणी व्यक्त करू शकत नाही असं सविस्तरपणं नाट्यलेखन खास करून याबद्दल विचार प्रकट केले, त्याबद्दल प्रुडंट मीडियाच्या वतीने तुमचे आभार. मनापासून आभार. थँक्यू.